नमस्कार, मी भारती स्वादिष्ट कुकिंगमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे टॅमॅटोची मस्त चटपटीत व झणझणीत चटणी। एकदाच बनवा आणि महिनाभर खा। तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। हे पहा, मी ते अर्धा किलो टॅमॅटो घेतलेत, पाहू शकता तुम्ही। स्वच्छ धुवून घेतलेत। आपण याला बॉईल करायला ठेवूया आता। हे पहा, कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे। आता हे सगळे टॅमॅटो आपण याच्यात टाकूया। ढाकण ठेवून छान बॉईल करून घेऊया। हे पहा, आपले टॅमॅटो झालेले आहेत बॉईल। आता आपण काढून घेऊया एका डिशमध्ये याला। आता ह्या टॅमॅटोची साल आपण सगळे काढून घेऊया। हे पहा, सगळे साल काढून झाले। आता आपण याला हलक्या हलक्या हाताने मॅश करूया। हे बघा, इतके मॅश करून घेतलेत मी। आता मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे। आता हे जे टॅमॅटो आहेत हे आपण याच्यात टाकूया आणि याचं आपण पूर्ण पाणी सुकून घेऊया। ह्याच्याने ही चटणी जास्त दिवस राहते, टेस्टी पण तेवढीच बनते। पाहू शकता तुम्ही पाणी किती आटलं आहे ते। आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, पाणी आटवत असतो त्या टायमात असं मध्ये मध्ये मॅशही करत राहायचं। म्हणजे जे टॅमॅटोचे जे कडक कडक जे तुकडे असतील ते छान मॅश होऊन जातील। बघा किती आरामात मॅश होत आहेत, पाहू शकता तुम्ही। 5 मिनटं अजून आपण शिजवून घेऊया याला छान। हे बघा, 5 मिनटं अजून शिजवून घेतलेलं मी। आता हे इतपत बस आहे। आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याला फोडणीही देऊया। आता हे पहा, त्याच पॅनमध्ये मी एक मोठा चम्मच तेल घातलेलं आहे। तेल गरम झालेलं आहे। आता आपण याच्यात अर्धा चम्मच राई, अर्धा चम्मच जिरं, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या आणि 2 मोठे चम्मच लसूण घेतला आहे। मी ठेचून घेतला आहे खलबत्त्यामध्ये, पाहू शकता तुम्ही जाडसर आहे। आता हे आपण परतूया छान। तुम्ही लसूण जितका या चटणीमध्ये वापरतील तितकी टेस्ट येईल या चटणीला। आणि जर तुम्ही भाजी नाही बनवली तरीही 2 चपाती जास्त खाल, इतकी टेस्टी बनते ही चटणी। आता याच्यात आपण 1 चम्मच धना पावडर घालूया, पाव चम्मच हळद, 1 चम्मच लाल तिखट, चम्मच काश्मीरी लाल तिखट। ह्याच्याने कलर छान येतो। आता हे आपण तेलात परतूया। आता ह्याच्यात लगेच आपण हे टॅमॅटो घालूया, मिक्स करूया छान। चवीप्रमाणे मीठ घालूया, मिक्स करूया। आता ढाकण ठेवून आपण हे 5 मिनटं छान शिजवून घेऊया। 5 मिनटं झालेली आहेत। वाह, मस्त वास सुटला आहे। आता याच्यात आपण 1 चम्मच कस्तुरी मेथी घालूया। ह्याच्याने वासही छान येतो आणि टेस्टही भरपूर छान लागते। मिक्स करूया।
मस्त चटपटीत व झणझणीत आपली टॅमॅटो चटणी तयार आहे. आता आपण ह्याला सर्व करूया. हे पहा, मस्त चटपटीत व झणझणीत चटणी तयार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. ही चटणी तुम्ही कधी भाजी बनवायला कंटाळा आला असेल तर चपातीबरोबर किंवा भाताबरोबर हे असंच खाऊ शकता. खूप टेस्टी लागते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि हो, बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजेच मी नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले की सगळ्यात आधी तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खाऊन पिऊन स्वस्त राहा. बाय बाय.